वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिठा इथं मंगळवारी अपघात होऊन एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला। यानंतर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। या ठिकाणी जर स्पीड ब्रेकर किंवा सर्कल केलं असतं तर अपघात झाले नसते। त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घ्यावी, अन्यथा रास्ता रोको करू असा तीव्र इशारा ग्रामस्थांनी दिला। वेंगुर्ले तालुक्यातील मठ या ठिकाणची जो कुडाळ तिठा आहे, ज्याकडून कुडाळ तसेच सावंतवाडी आणि वेंगुर्ला या ठिकाणून जो मुख्य रस्ता जातो आणि जो कुडाळ तिठा आहे त्या तिठ्याच्या ठिकाणी काल एक भीषण अपघात झाला आणि या अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला। अपघाताचं नेमकं कारण किंवा चूक कोणाची होती, कोणामुळे अपघात झाला हे पोलीस तपासात स्पष्ट होईलच। मात्र मी आता ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी आहे, कुडाळ तिठ्याच्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अनेक ग्रामस्थांनी वारंवार या ठिकाणी स्पीड ब्रेकर असतील किंवा या ठिकाणी सर्कल असेल याची मागणी केलेली होती। वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याची मागणी केलेली होती, मात्र अद्यापपर्यंत कोणतीही मागणी या ठिकाणी पूर्ण झालेली नाही किंवा त्यांच्या मागणीकडे लक्षही दिला गेलेलं नाही असा त्या ठिकाणच्या ग्रामस्थांचा आरोप आहे। काल जो अपघात झाला, ओमनी 4 चाकी होती आणि दुचाकीमध्ये हा अपघात झाला आणि या अपघातात दोन्ही चालकांना अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला आणि याच्यात त्या चालकाला आपला जीव गमवावा लागला। आणि या ठिकाणी जर बघितलं तर मुख्य कुडाळ असेल, सावंतवाडी व वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यातून या ठिकाणी हा तिठा आहे, त्या ठिकाणी तिन्ही तालुक्यातून प्रवासी हे प्रवास करत असतात। मात्र संपूर्ण रस्त्याला ज्या तिठ्याच्या जवळ येताना कोणताही स्पीड ब्रेकर नसल्यामुळे किंवा कोणतेही त्या ठिकाणी सूचना फलकसुद्धा नसल्यामुळे या ठिकाणी स्पीड कंट्रोल होत नाही आणि या ठिकाणी अपघात होतात। यापूर्वीसुद्धा वारंवार या ठिकाणी अपघात झालेले आहेत, मात्र आता काल झालेल्या अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे। आता तरी प्रशासनाला याची जाग येणार का असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित होतोय। आपण यांनी सध्या जो कुडाळ तिठा आहे याच ठिकाणी हा अपघात झालेला होता आणि यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला होता। हा जो रस्ता या ठिकाणी येतोय हा कुडाळवरून वेंगुर्लेच्या दिशेने तसेच सावंतवाडीच्या दिशेने हा रस्ता जातो आणि या ठिकाणून हा वेंगुर्लेच्या दिशेने हा रस्ता येतो आणि इकडे हे कुडाळ जाण्याचा हा मार्ग आहे, तसेच सावंतवाडीला जाण्याचा मार्ग आहे। आपल्यासोबत काही ग्रामस्थसुद्धा आहेत, स्थानिक ग्रामस्थ, त्यांनी या ठिकाणी वारंवार याची मागणी केलेली होती। आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत। या ठिकाणचे काल जो अपघात झालेला होता त्या अपघाताच्या वेळी या ठिकाणी या घटनास्थळी असलेले ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत। त्यांनी स्वतः या ठिकाणी या संपूर्ण सहकार्य केलेलं होतं। समीर नाईक आहेत आपल्यासोबत। काय सांगाल, काल अपघात झाला आणि या ठिकाणी बरेचसे अपघात या अगोदरसुद्धा झालेले आहेत, ग्रामस्थांनी वेळोवेळी मागणी केलेली होती, याबद्दल काय सांगाल? सार्वजनिक बांधकाम यांच्याकडे वारंवार आम्ही 2 ते 3 निवेदनं पडून आहे। मठामधून आम्ही 2 ते 3 वेळा त्यांच्याकडे निवेदन दिले। त्यांच्याकडे निवेदन देऊन ते सांगतात ते कुडाळ बांधकाम विभागाच्या हद्दीत येतं, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही कोणतीही कार्यवाही करू शकत नाही। जवळजवळ काल एका दिवसात इथे 3 जण पडले, त्याच्यात एकाला आपला जीव गमवावा लागला। एक विवळणारा माणूस इथे आम्ही पाहिला, अक्षरशः आम्हाला वाचवायचं असं वाटत होतं, पण काही करू शकतो नाही। जाग आली पाहिजे मला वाटतं। इथे सर्कल नाही तर ते रमलर तुम्ही म्हणजे तर दोनातले एक तरी काहीतरी सरकारने करावं। वारंवार मागणी करून इथे कोणतीच दखल घेत नाही। काल त्याच्यामुळे त्याचा जीव गेला, एखाद्याचा नाग बळी गेला। याला जबाबदार पूर्णपणे वेंगुर्ला बांधकाम विभाग आहे या गोष्टीला। या ठिकाणी कुडाळवरून सावंतवाडी वेंगुर्ला या तिन्ही ठिकाणून वाहतूक या ठिकाणी होते। या अगोदर जो रस्ता होता त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर होते अशी ग्रामस्थांकडून माहिती मिळालेली आहे। सर्कल बांधलं होतं इथे, पण त्याचा काय उपयोग नाही। आता जो काल अपघात झाला याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही वारंवार मागणी केलेली होती सार्वजनिक बांधकाम। 6 महिन्यापूर्वी कोडारीमध्ये सुद्धा ही बातमी आली होती, त्याची सुद्धा दखल घेतली गेली नाही। मग त्यांचं काय कारण तुम्हाला काय सांगितलंय का सार्वजनिक बांधकाम? ते वेगवेगळी कारणं देतात। ते कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आमच्या हद्दीत येत नाही,
वाडी सावंतवाडी दिले तर तेच सांगतात. थोडक्यात उडवाउडीची उडवाउडीची उत्तरे उत्तरे. देतात. म्हणजे त्याला वाली कोण हे अजून आपल्याला समजत नाही. तसेच जर बघितलं तर रस्त्याला सुद्धा आता खोदकाम करून ठेवलेलं आहे. त्यात जवळजवळ त्या गोष्टीला 2.5 महिने झाले. 2 ते 2.5 महिने खोदकाम करून माती पूर्णपणे 2 फूट रस्त्यावर आहे आणि वळणावर प्रत्येक वळणावर मोठे चर मारून माती ती रस्त्यावर आहे. त्याच्यामुळे अपघात होऊन कोणाचा तरी नाहक बळी जाऊ शकतो. सरकार याची वाट बघते का अजूनही? उमेदवार तुम्हाला जेवढं दिवसाला टार्गेट आहे तेवढं तुम्ही ओपन करा आणि तो परत बुजवा. आज 2 ते 2.5 महिने झाले चर मारून ठेवले, माती रस्त्यावर आहे, याला जबाबदार कोण? आपल्यासोबत अजून सुद्धा ग्रामस्थ आहेत मठ येथील. काय सांगाल, काल जो अपघात झाला तो नेमका कशामुळे झाला असं वाटतं तुम्हाला? काल जो अपघात झाला अतिशय हृदयद्रावी होता. हृदयग्रावी होता. कारण असं कधीही कोणावरही प्रसंग येऊ नये वाईट, की या ठिकाणी जो काय प्रसंग घडला हा तिठा आहे आणि मेन रोड आहे, म्हणजे मेन सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कुडा 3 शहरांना जोडणारा हा रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे आणि या ठिकाणी धोकादायक आहे. ह्याच्यावर वारंवार तक्रार करून म्हणा किंवा ह्याच्यावर मुळात आधी तक्रार करण्यापेक्षा ज्यावेळी रस्ता होतो आणि तिथे धोक्याचे ठिकाण असतात तिथे सूचना फलक, रंबर मारणे अशा गोष्टी व्हायला पाहिजेत. दिशादर्शक फलक असं इथे तिट्यावर कुठलाही प्रकारचं नाही आहे आणि ही सांगण्यासारखी गोष्ट नाही. प्रत्येक अधिकाऱ्याने आपापल्या जबाबदारीने ही कामं केलेली करायला पाहिजे. ह्याला संपूर्णपणे प्रशासनाचा दुर्लक्षपणा आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत आणि ज्यावेळी एखाद्याचा बळी जातो किंवा काहीतरी एखाद्याला दुखापत होते त्यावेळी ग्रामस्थ आवाज उठवतात, त्यावेळी हे जागे होतात. व तोपर्यंत हे काय फक्त पगार घेण्यासाठी काम करतात का असं मला तरी वाटतं. कारण या ठिकाणी ज्या काही घटना आता ह्याच्यापूर्वी घडल्या, आता रस्त्याचे काम सुद्धा चालू आहे, त्या ठिकाणी गटा खोदून ठेवला आहे, धोकादायक वळणाच्या ठिकाणी जो काय खड्डे मारून ठेवलेत आणि अर्ध्या रस्त्यावर माती आहे. रात्रीच्या वेळी अचानक कोणाचा ॲक्सिडेंट झाला आणि दुर्दैवी अशा प्रकारच्या प्रसंगासारखा एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला त्याच्या कुटुंबाला पोषण पालन कोण करणार? ह्या घटनेला जबाबदार कोण राहणार? रस्त्यावर तुम्ही सर्वसामान्य लोकांकडनं सर्व प्रकारचे कर, टॅक्स सर्व काही वसूल करून घेता, पण सरकार आपलं जबाबदारीने काम किंवा जे सरकारी कर्मचारी आहेत ते आपल्या जबाबदारीने का काम करत नाही? ह्याच्यावर कोण निर्णय देणार? त्याचप्रमाणे जर बघितलं तर रस्त्याला माती सुद्धा खोदून ठेवलेली आहे. जर तुम्ही विनंती आहे ते दाखवा जरा या माध्यमातून. अजून आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे? कारण यापूर्वी बऱ्याचशा मागण्या झालेल्या आहेत आणि काल एकाचा नाहक बळी गेलेला आहे. आता यापुढे शासनाकडे आपण काय मागणी करा? या ठिकाणी गतिरोधक 15 दिवसात स्पीड ब्रेकर तो नाहीच झालं तर तर आम्ही निदान ते रस्ता रोको आंदोलन करून रमलर किंवा त्या प्रकारची उपाययोजना, दिशादर्शक फलक हे काय 2 दिवसात होऊ शकतो. रमलर बसवले तर निदान गाड्यांचा येणारा स्पीड हा कमी होऊ शकतो. 3 ठिकाणी घातले, वेंगुर्ल्याहून येणाऱ्या सावंतवाडी, 3 ठिकाणी घातले तर गाडी येणारी स्लो तरी निदान होऊ शकते. मग असे निदान होणारे अपघात रोखू शकतात. काल एकाचा बळी गेला म्हणून हे आज सगळं बोलावं लागतं. ह्याच्या अगोदर पण अपघात झाले पण कोणी आवाज उठवला नाही कारण ते किरकोळ झाले. काल एकाचा त्यात मृत्यू झाला. त्या परिवारावर आज वाईट परिस्थिती आहे. कदाचित त्याच्यावर उपाययोजना योग्य वेळी झाली असती तर काल झाली अपघात झाला असती तर नसता. कालचा अपघात झाला नसता. आता त्या कुटुंबावर त्याला पूर्णपणे सार्वजनिक वाईट बांधकाम परिस्थिती विभाग आहे. जबाबदार आहे. कारण आता जर येत्या 15 दिवसात त्यांनी याच्यावर उपाययोजना नाही केली तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरू. या ठिकाणी मुळात आधी अधिकाऱ्यांनी हे कुडाळ हद्दीत येतं, सावंतवाडीत हद्दीत येतं की वेंगुर्ला हद्दीत येतं, तुम्ही सर्व सरकारी कर्मचारी आहात, तुम्ही एकमेकाला सांगून कामं केली पाहिजेत. कोणी करायला पाहिजे? दुसऱ्याचं नाव सांगून त्याच्याकडे जबाबदारी देऊन आपण सेफ राहायचं ही भाषा चुकीची आहे पूर्णपणे. त्यांनी स्वतः बाबा वेंगुर्लावाल्यांनी कुडावाल्यांचा आहे तर त्यांना बोलून तुम्ही दोघं समोरासमोर राहून त्याच्यावर निर्णय केला पाहिजे. तुम्ही तुमचं वाक्य बोलून झालं की तुमचा विषय संपला, मग तुम्ही कुडाळात जावा की वाडीत जावा, आमचा विषय संपला. असं कुठल्याही प्रकारे करू नये अशी माझी या सर्व PWD अधिकाऱ्यांनी विनंती आहे की ज्यावेळी रस्त्याचं काम येतं त्यावेळी जॉईंट पॉईंटमध्ये तुम्ही एकत्र करताना वेंगुर्ला आणि कुडाळ अलग अलग रस्ता ठेवता का? मध्ये हद्द घालून ठेवलेली आहे का? मग त्यावेळी कामं होतात. मग तुम्ही अशा वेळी कृपया आपणाला विनंती आहे की आपण अशा नाहक गैरसमजुती करून लोकांना दिशाभूल करून कृपया अशा गोष्टी करू नयेत अशी माझी विनंती आहे. आता सरकारकडे आपली काय मागणी आहे आणि जर ही मागणी पूर्ण न झाल्यास आपलं कोणतं पुढचं पाऊल असेल? या ठिकाणी गतिरोधक होणं गरजेचं आहे आणि गतिरोधक न झाल्यास या ठिकाणी आम्ही
पूर्णपणे 15 दिवसात ह्याच्यावर कारवाई नाही झाली किंवा आम्हाला उत्तर न दिल्यास आम्ही 15 दिवस या ठिकाणी आंदोलन करू आणि आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये अशी माझी ही अपेक्षा आहे. येत्या 8 दिवसात आम्ही पालकमंत्री असतील किंवा सन्माननीय जिल्हाधिकारी असतील यांची भेट घेऊन या जो गंभीर घटना काल घडली त्याची त्यांना माहिती देऊ व लवकरात लवकर पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील त्यांच्यामार्फत उपाययोजना करण्यासाठी आम्ही त्यांना कळवू. अशा प्रकारे ग्रामस्थांच्या ठिकाणी उमटत आहेत, कारण एक भीषण अपघात काल झाला होता आणि यातून तो वाचण्याची कोणती तो युवक जो वाचू शकला नाही आणि यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. कारण बरेच दिवस या ठिकाणी स्पीड ब्रेकर म्हणा किंवा सर्कलची मागणी ग्रामस्थांकडून होत होती. याकडे कोणताही लक्ष हा सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेला नाही असे त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. आणि जर बघितलं तर तिन्ही बाजूने ज्या गाड्यांचा जो वेग आहे तो सुद्धा गाड्या वेगात असतात, त्यांच्यावर कोणतंही नियंत्रण नसतं आणि अचानकपणे अशा प्रकारे दोन्ही गाड्या जर समोर आल्या तर त्याचा अपघात होतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा स्पीड ब्रेकर नसल्यामुळे स्पीडवर नियंत्रण होत नाही आणि हे अपघात होतात आणि या अपघातात नाहक बळी हा जातो. त्यामुळे प्रशासनाने किंवा सार्वजनिक बांधकामने ग्रामस्थांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन याची तात्काळ दखल घ्यावी व या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा या ठिकाणी जो सर्कलची जी त्यांची मागणी आहे त्या मागणीचा विचार हा करावा, अन्यथा त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा हा ग्रामस्थांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे रस्त्याच्या जर बाजूला बघितलं तर अनेक पाईपलाईन किंवा अनेक ज्या पाईपलाईनसाठी खोदून ठेवलेल्या आहेत, चर खोदून ठेवलेल्या आहेत. त्यांनीच आत्ता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 2 महिने उलटून गेले तरीसुद्धा ते बुजवण्यात आलेले नाहीत. रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी कोणत्याही सूचना फलक लावण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांचा तिथेही अपघात हा वाहन चालकांचा होऊ शकतो. त्यामुळे ते सुद्धा चर तात्काळ बुजवावेत, अन्यथा या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असं सुद्धा इशारा हा ग्रामस्थांनी या ठिकाणी दिलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.